स्वप्नातलं घर घेण्याचा विचार करताय? स्वप्नातील घर अगदी तुमच्या बजेटमध्ये देवगड जामसंडे येथे भव्य प्रोजेक्ट जेडी नाईशा हाइट्स घेऊन आले आहेत तुमच्या स्वप्नातील घर। 1 BHK 2 BHK फ्लॅट्स, शॉप्स सर्व सुविधांयुक्त। बुकिंगसाठी आजच संपर्क करा 87 67 16 9304 72 18 68 28 21 87 88 54 31 41। देशाच्या सरन्यायाधीशांवर झालेला हल्ला निषेधार्ह आहे। ही एक प्रवृत्ती आहे, ती वेळेस ठेचली पाहिजे असं मत ठाकरे युवा सेना जिल्हा प्रमुख सुशांत नाईक यांनी व्यक्त केलंय। काय म्हणालेत नाईक पाहूयात। महाविकास आघाडी, शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांच्यातर्फे आम्ही जो सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावरती सुप्रीम कोर्टामध्ये जो भ्याड हल्ला झाला त्याचा निषेधार्थ या ठिकाणी आज आम्ही जमलेलो आहोत। बाबासाहेबांचे विचार ज्या ठिकाणी सांभाळण्याचं काम ज्या सरन्यायाधीशांनी केलेलं आहे आणि त्यांच्यावरती होणारा हल्ला हा खरं म्हणजे खूप निषेधार्थ हल्ला आहे आणि त्यामध्ये आम्ही निषेधार्थ ह्या ठिकाणी जमलेलो आहोत। त्यामध्ये मी सर्व सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या वतीने, शिवसेनेच्या वतीने, महाविकास आघाडीच्या वतीने ह्या हल्ल्याचा निषेध करतो। खरं म्हणजे ही प्रवृत्ती या ठिकाणी वाढत चाललेली आहे, त्यामुळे ही प्रवृत्ती ह्या ठिकाणी ठेचली नाही तर ह्याच प्रकारचे हल्ले त्या संविधानावरती झालेला हल्ला आहे। खरं म्हणजे जो सुप्रीम कोर्ट भूषण गवईवरती झालेला हल्ला हा संविधानावरती झालेला हल्ला आहे, त्यामुळे हे असे हल्ले होत राहतील। या प्रवृत्तीला ह्याच ठिकाणी ठेचणं गरजेचं आहे आणि ह्या ठेचलं गेलं नाही तर पुढे देशामध्ये जी अराजकता माजेल ह्याला जबाबदार इथलं प्रशासनाने, सरकार असेल या ठिकाणी सांगेन। खरं म्हणजे या ठिकाणी जमलेल्या सर्व शिवसैनिकांचा मी आभार मानतो आणि ह्या हल्ल्याचा निषेध नोंदवतो। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।